की कालच्या लग्नातली काय काय गोष्ट घडली. आता बघा तुम्हाला सांगते. ही साडी आहे ना, मी माझ्या नंदेच्या पुतणीचं लग्न होतं, तर मी ही साडी तिला दिलेली आयर म्हणून. ती साडी आता आमचं काल भाऊकीचं लग्न होतं, आम्ही भाऊकीच्या लग्नाला गेलेली मी. ती साडी मी दिली कोणाला? माझ्या नंदेच्या पुतणीच्या लग्नाला दिली आयर म्हणून. आणि ती साडी आमच्या भाऊकीकडं गेली कशी, आणि ती फिरून फारून माझ्याचकडं आली ती साडी. अहो, मला त्याच गोष्टीचं नवल वाटतं. म्हणजे हे आयरच्या साड्यांचं ना, मला जेवढं कौतुक करावं तेवढं कमी वाटतं, की आपण दिली दुसऱ्या ठिकाणी, ती तिसऱ्या ठिकाणी पोचली, तिसऱ्या ठिकाणून चौथ्या ठिकाणी ज्याच्या हातात होती त्याच्याच हातात येऊन पडली. ह्या गोष्टीचं मला खरंच खूप नवल वाटतं. तुम्ही पण विचार करा या गोष्टीचं. हो ना, तुमच्याबरोबर पण असंच झालेलं ना? काय करता हो, खरं या लग्नांमध्ये गिफ्टचं काही हेच नको ठेवायला पाहिजे. काय सांगावं.